नमस्कार. आपला हा डॅशबोर्ड आता पूर्ण जवळपास कंप्लीट झालेला आहे आणि हा कोर्स पण पूर्ण संपत आलेला आहे पॉवर बीआय डेस्कटॉपचा. याच्यात आपल्याला आता फक्त एक शेवटचा टॉपिक बघायचा आहे की जिथे आपल्याला काही ऑप्टिमायझेशन करायचे असतात किंवा जे परफॉर्मन्स ऑप्टिमायझेशन गोष्टी परफॉर्मन्स ऑप्टिमायझेशन आहे की जेणेकरून आपला जो डॅशबोर्ड आहे तो व्यवस्थित लोड झाला पाहिजे किंवा काही कोणते कोणते ऑप्टिमायझेशन टूल्स आहे पॉवर बीआय मध्ये ते आपण कसे यूज करू शकतो जेणेकरून आपला वेळ वाचेल आणि काही डॅशबोर्ड किंवा व्हिज्युअल जे खूप वेळ घेतात लोड होण्यासाठी, कारण की डेटा भरपूर असतो. रिअल टाइम प्रोजेक्टवर जेव्हा आपण काम करतो तेव्हा बऱ्याच वेळा असं होतं की डेटा भरपूर आहे आणि लोड व्हायला वेळ जातो. त्यामुळे आपल्याला ह्या थोड्याफार ज्या टेक्निक आहे त्या माहिती असणं गरजेचं आहे आणि जिथे जिथे हे शक्य होतील ह्या टेक्निक आपण यूज केल्या पाहिजे आणि त्यानुसार आपला परफॉर्मन्स हा इम्प्रूव्हमेंट होईल. डॅशबोर्ड जो लोडिंग वगैरे आहे तो युजरला पण असं वाटलं नाही पाहिजे की खूप वेळ जातोय डेटा लोड होण्यासाठी वगैरे किंवा चार्ट्स लोड होण्यासाठी. असं न होता हे पटपट झाले पाहिजे त्यासाठी काही ऑप्शन्स आहेत ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे ऑप्टिमाइज मध्ये एक ऑप्शन्स आहे, एवढे काही ऑप्शन्स आहे: पॉज विज्युअल्स, रिफ्रेश विज्युअल्स, ऑप्टिमायझेशन प्रीसेट, परफॉर्मन्स अनालिझन, अप्लाय ऑल स्लॅशेस. आपण हे वन बाय वन बघणार आहोत, प्रत्येकाचे ऑप्शन्स कसे वर्कआउट होतात प्रॅक्टिकली. आता सर्वात प्रथम पॉज विज्युअल्स किंवा रिफ्रेश विज्युअल्स हे एक क्वेरीज आहे. हे काय होतं की आपल्याला जर काही एडिट करायचे असले, आपण जेव्हा एखाद्या चार्ट किंवा एखाद्या टेबलमध्ये काही चेंजेस करतो, चार्ट्समध्ये काही ऑब्जेक्ट्स ऍड करतो किंवा काही इमेजेस ऍड करतो, तर ते काय होतं ना की परत बॅकएंडला जातं आणि रिफ्रेश करून आणतं डेटा. तर आपण हे रिफ्रेशिंग जे आहे ना ते पॉज करू शकतो. म्हणजे आपलं जे काम आहे, सपोज आपल्याला एका चार्टमध्ये 10 मेजर ऑब्जेक्ट्स आपल्याला ऍड करायचे आणि हे करताना प्रत्येक वेळेस आपण जेव्हा ऍड करतो तेव्हा ते रिफ्रेश होत असतो. तर हे बराच वेळ जाऊ शकतो. त्यावेळेस आपण काय करू शकतो ना, हे पॉज करू शकतो रिफ्ले आणि पटपट एक म्हणजे कमी वेळात हे 10चे 10 मेजर ऑब्जेक्ट आपण क्विकली ऍड करू शकतो. तर त्यासाठी काय करायचं ना की पॉज विज्युअल्स म्हणून एक ऑप्शन आहे, ह्याच्यावर क्लिक करायचं. हे केल्यानंतर विज्युअल्स आर पॉज्ड अँड सम एडिट्स डोंट अप्लाइड अंटिल यू रिफ्रेश ऑर रिझ्यूम. सो आता इथं हे करायचंय. तर आता याच्यात काय होतं ना की आता मी सपोज याच्यावर कुठेतरी क्लिक केलं, तर कुठेतरी क्लिक केलं तर हे बाकीचे जे आहे, हे चार्ट्स वगैरे आहे ते रिफ्रेश होत नाही. आता तुम्ही बघा, याच्या जिथे जिथं हे इंटरॅक्शन असतात एनेबल्ड, ते असे रिफ्रेश बटन देतात. म्हणजे आपल्याला हे मॅन्युअली रिफ्रेश करावं लागतात. तसेच आता तुम्ही बघितले, आता याला मी क्लोज केला इथे. तर इथे या केपीआय हे जे डोनट चार्ट आहे त्याला पण रिफ्रेशचं ऑप्शन आहे. म्हणजे हे पॉज केलेले आहे, म्हणजे आपल्याला काही चेंजेस करायचे असेल एका चार्टमध्ये तर आपण हे पटपट करू शकतो आणि याच्यात वेळ जाणार नाही. तर ते फक्त हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं असतं की हे रिफ्रेश मॅन्युअली करावं लागतील किंवा इथे रिफ्रेश व्हिज्युअल म्हणून एक ऑप्शन आहे ते करावं लागेल. अजून एक पॉईंट आहे की जेव्हा आपण काही करत असतो की रिफ्रेश आहे आणि जर ह्या चार्टच्या ह्याच्यात गेलो, आता हे रिफ्रेश झालेलं नाही तर इथं रिफ्रेश करावं लागेल. परंतु याच्यात जर आपण काही फॉर्मॅटिंग करायला गेलो तर आता आपल्याला याच्या फॉर्मॅटिंग मध्ये गेलो की आपल्याला इथं काही फॉर्मॅटिंग करायची, तर इथं फॉर्मॅटचे जे ऑप्शन्स असतात जसे की कलर, साईज अँड स्टाईल आणि बरेचसे जे चार्टचे फॉर्मॅटिंग असतात ते इथं दिसत नाही. आता इथं मेसेज काय येतो की टू फॉर्मॅट युअर युज्युअल रिफ्रेश इट ऑर रिझ्यूम युज्युअल क्वेरीज. म्हणजे तुम्ही एकदा रिफ्रेश करा, तरच तुम्हाला हे फॉर्मॅटिंग वगैरे करता येईल. म्हणजे जोपर्यंत तुम्ही रिफ्रेश करत नाही तोपर्यंत हे फॉर्मॅटिंग वगैरे करू शकत नाही. त्यासाठी रिफ्रेशवर क्लिक केलं की मग हे लगेच हे बाकीचे ऑप्शन्स आहे, फॉर्मॅटिंगचे ऑप्शन सर्व एनेबल्ड होतील. तर अशा पद्धतीने हे आहे, जे काय आपण रिफ्रेश व्हिज्युअल्स करू शकतो किंवा इथून पूर्ण रिफ्रेश करू शकतो. पूर्ण व्हिज्युअल्स रिफ्रेश होतील एकाच वेळेस. तर असे पॉज व्हिज्युअल्स आपण हे काढून टाकू शकतो जेणेकरून आपल्याला हे रिफ्रेश वगैरे करता येईल. म्हणजे जेव्हा आपण रिपोर्ट डॅशबोर्ड डेव्हलप करतो ना, तर खूप कॉम्प्लिकेटेड असतो डॅशबोर्ड. तेव्हा आपल्याला बऱ्याच वेळा म्हणजे आपण एवढे केले, एकामध्ये चेंज केला की बाकीचे पण लगेच चेंज व्हायला जातात, म्हणजे रिफ्रेश होत असतात. त्याच्यामुळे त्याच्यात वेळ जातो. तर हे पॉज केले आणि तुम्ही मग एक चार्ट पटपट एडिट करू शकता, त्याच्यात काही मॉडिफिकेशन करू शकता जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. तर हे एक ऑप्शन्स आहे जे तुम्ही यूज करू शकता जेव्हा कॉम्प्लिकेटेड रिअल टाइम प्रोजेक्ट डॅशबोर्डवर तुम्ही काम करतात तेव्हा. आता दुसरा एक ऑप्शन आहे ऑप्टिमायझेशन प्रेसेट्स मध्ये. आता याच्यात काय होतं ना की आपण जे काय करतोय की ऑप्टिमाइज करू शकतो क्वेरी इंटरॅक्टिव्हिटी. म्हणजे जे आहे त्याच्यात क्वेरी रिडक्शन करू शकतो किंवा जे क्रॉस फिल्टरिंग वगैरे आहे ते डिसेबल करू शकतो. आता याच्यात 3 ऑप्शन्स असतात: क्वेरी रिडक्शन, इंटरॅक्टिव्हिटी आणि कस्टमाइज. आता इंटरॅक्टिव्हिटी जे डिफॉल्ट असतं त्याच्यात काय होतं ना की आपण एखाद्याच्यावर क्लिक केलं तर ते बरोबर बाकीचे चार्ट्स पण रिफ्लेक्ट होतात आणि फिल्टरिंग वगैरे होतात. हे झालं क्रॉस फिल्टरिंग, जे आपण आता म्हणतो की हे वर्कआउट होतं.
तर आता आपण काय करू ना, पहिलं जे ऑप्शन आहे क्वेरी डिडक्शन ते बघूया. क्वेरी डिडक्शन केल्यानंतर आता इथं होतं की युअर रिपोर्ट इज ऑप्टिमाइज फॉर क्वेरी डिडक्शन. म्हणजे याच्यात आता मेसेज येतो की इन टर्म्स ऑफ क्रॉस हायलाइटिंग अँड क्रॉस फिल्टरिंग वी हॅव ॲडेड अन अप्लाय बटन टू द फिल्टर पेन सो यू कॅन अप्लाय चेंजेस वेन यू आर रेडी. तर आता इथं हा मेसेज आलेला आहे. आता काय होतं नेमकं, आता मी जर याच्यावर क्लिक केलं ह्या चार्टवर कुठे पण, तर हे बघा तुम्ही, हे बाकीचे जे चार्ट्स आहे कुठेच फिल्टर होत नाही. म्हणजे याच्यावर जरी क्लिक केलं तरी मी हा फिल्टर होत नाही, कुठेच फिल्टर होत नाही. आणि एक फिल्टर जो पेन आहे, तर याच्यात काय होतं ते एक अप्लाय बटन देतात इथे, की जे आता ग्रेड आउट आहे, परंतु आपण इथं काही ऍड करू शकतो. म्हणजे जर सपोज मी इथे म्हटलं की आता इथे मला याला फिल्टर ऍड करायचं आहे कुठे, तर आता इथे काही फिल्टर ऍड करू शकतो मी. इथं तर फिल्टर ऍड केलं की इथे मी म्हटलो ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू असं काहीतरी नंबर मी टाकला, आणि मग त्यानंतर हे एक असं अप्लाय बटन येईल आणि जेणेकरून हा रिफ्लेक्ट होईल. तर अशा पद्धतीने हे एक अप्लाय बटन आहे जे रिफ्रेश करू शकतो आपण, अप्लाय करू शकतो काही फिल्टर कंडिशन, आणि त्यानंतर आपण हे चेंज करू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने हे ऑप्टिमायझेशन फिल्टर आहे. आणि आता नंतर आपण जर इंटरॅक्टिव्हिटी केलं तर बरोबर ते इंटरॅक्टिव्हिटीसाठी परत ऍक्टिव्हेट होईल. म्हणजे जर आपण इथे ऑप्शन हे केलं, तर आता इथं बघा, तर अशा पद्धतीने हे दोन्ही ऑप्शन्स आहे. आता तिसरं जे ऑप्शन्स आहे ते की कस्टमाइजवर जर क्लिक केलं तर कस्टमाइज मध्ये आपण काही फॉर्मॅटिंग करू शकतो. जिथे की आपल्याला इथे क्वेरी डिडक्शन म्हणून एक ऑप्शन आहे, जिथे आपल्याला डिसेबलिंग क्रॉस हायलाइटिंग अँड फिल्टरिंग बाय डिफॉल्ट हे एनेबल करू शकतो. ऍड अँड अप्लाय बटन टू इच इंडिव्हिज्युअल स्लायसर, इन्स्टंटली अप्लाय बेसिक फिल्टर चेंजेस, ऍड अप्लाय बटन टू ऑल बेसिक फिल्टर्स, असे काही ऑप्शन्स आहेत जे आपण कस्टमाइज करू शकतो. जर तुम्हाला जर काही कस्टमाइज स्पेसिफिक सिनेरिओ असेल त्यावेळेस आपण ते यूज करू शकतो. तर हे झाले तीन ऑप्शन्स. मेक शुअर की आपलं इंटरॅक्टिव्हिटी आहे ना त्याच्यावर क्लिक राहू द्या तुमचा, जेणेकरून तुम्हाला हे क्रॉस फिल्टरिंग होईल. खूपच कॉम्प्लिकेटेड डॅशबोर्ड असेल, तुम्हाला खूप काही काम करायचं असेल, तर तेव्हा तुम्ही हे क्वेरी रिडक्शन यूज करू शकता ऑप्शन. तर हे एक ऑप्टिमायझेशन किंवा परफॉर्मन्स टिप्स म्हणता येईल की आपण हे यूज करू शकतो. अजून एक ऑप्शन आहे ऑप्टिमाइज मध्ये, अप्लाय ऑल स्लायसेस बटन. आता याच्यात कसं होतं ना की जेव्हा आपण हे अप्लाय करतो तेव्हा जेवढे काही आपले स्लायसर्स आहे ना ते सगळे अप्लाय होतील. तर काय होतं ना, याच्यावर जर क्लिक केलं आपण असं, तर एक असं इथे एक बटन येऊन जातं ज्याच्यावर आपण अप्लाय ऑल स्लायसर्स म्हणू शकतो. आता हे कधी यूज होतं आपल्या हे याच्यात एवढा सिनेरिओ नाही, परंतु जेव्हा कधी आपले काही स्लायसर्स असतात, जसं की 4 स्लायसर्स आपले, आणि ते 4 स्लायसर 10 व्हिज्युअल्स असतील त्याला अफेक्ट करत असतील किंवा फिल्टर करत असतील, तर म्हणजे काय होतं ना की आपण पहिल्याच्या स्लायसरमध्ये काही व्हॅल्यू सिलेक्ट केल्या, दुसऱ्या स्लायसरमध्ये काही व्हॅल्यू सिलेक्ट केल्या, किंवा आणि तिसऱ्या व्हॅल्यूमध्ये स्लायसरमध्ये काही व्हॅल्यू सिलेक्ट केल्या, आणि चौथ्या पण काही सिलेक्ट केल्या. आणि मग ते असं एक वन बाय वन जेव्हा आपण करतो, एका स्लायसरमध्ये सिलेक्ट केलं की बाकीचे 10 रिफ्लेक्ट होतात. दुसऱ्या स्लायसरमध्ये काही व्हॅल्यू सिलेक्ट केली की अजून ते दुसरे 10 चार्ट्स आहे ते फिल्टर आउट होत होतं. असं आपण करत गेलो तर जवळपास एक 80 वेळेस आपली क्वेरी रिफ्रेश होते. जर आपण असं चार स्लायसर कन्सिडर केले, तर त्यावेळेस आपण हे काय करू शकतो ना की हे अप्लाय ऑल स्लायसर्स यूज करू शकतो. आणि मग त्याच्यानंतर आपण हे अप्लाय 4 स्लायसर एकदमच आपण अप्लाय करू शकतो व्हिज्युअल चार्ट्स, जेणेकरून ते फक्त एकदाच रिफ्रेश होतील सगळे चार्ट्स. तर जेव्हा कधी आपली अशी रिक्वायरमेंट असेल तेव्हा हे अप्लाय ऑल स्लायसर्स आपण यूज करू शकतो. म्हणजे आता इथे सिनेरिओ नाही तसा, परंतु आपल्याकडे जर तसे असले तर आपण हे यूज करू शकतो. अप्लाय ऑल स्लायसरचं ऑप्शन आहे. खूप रेअर केसमध्ये माझ्या मते हे यूज होत असेल, परंतु जरी म्हणजे फक्त आपल्या माहितीसाठी हे अप्लाय ऑल स्लायसर हे ऑप्शन माहीत असणं गरजेचे आहे. इथे पण मग हे यूज केल्यामुळं आपलं काय होईल, परफॉर्मन्स इम्प्रूव्ह होईल. आणि आता एक शेवटचं ऑप्टिमायझेशन टूल आहे परफॉर्मन्स अनालायझर. आता याच्यात काय होतं ना की परफॉर्मन्स अनालायझर मध्ये इथं आपला जेवढा काही टाइम लागतो क्वेरी लोड होण्यासाठी वगैरे, एखादं व्हिज्युअल लोड होण्यासाठी, डॅक्सचे कॅल्क्युलेशन्स होण्यासाठी किती वेळ लागतो, या सर्व गोष्टींचं कॅल्क्युलेशन जे आहे ना ते हे परफॉर्मन्स अनालायझर करत असतं. जेव्हा आपण रिफ्रेश करतो व्हिज्युअल्स तेव्हा हे बॅकहँडला होत असतं. आणि आपल्याला असं जर याचा यूज कधी करायचं की काही व्हिज्युअल्स जे खूपच वेळ घेत असेल, काही डॅक्स कॅल्क्युलेशन्स खूपच वेळ घेत असतील कॅल्क्युलेशन करण्यासाठी, तर आपण ते कसं ऑप्टिमाइज करू शकतो, काय इम्प्रुव्हमेंट करू शकतो त्या पर्टिक्युलर डॅक्स फॉर्म्युल्यामध्ये किंवा काही व्हिज्युअल्समध्ये, काही क्वेरीमध्ये, तर ते समजण्यासाठी आपण हे परफॉर्मन्स अनालायझर यूज करू शकतो. खूप युजफुल आहे. जेव्हा आपण रिअल टाइम प्रोजेक्टवर काम करतो ना तेव्हा
भरपूर वेळेस असा कॉम्प्लिकेटेड डॅशबोर्ड्स क्रिएट होतात आणि आपलं जेव्हा डेटा खूप असतो तेव्हा आपल्याला समजण्यासाठी की नेमका डेटा लोड होतो तेव्हा नेमका कोणत्या गोष्टीला जास्तीत जास्त टाइम लागतोय. म्हणजे जर तुम्ही एक्सेलमध्ये काम केलं असेल तर मॅक्रोज रेकॉर्डिंग जे करतात त्या ते बॅकएंडला तर तेच टाईपचं इथं हे परफॉर्मन्स अनालायझर करू शकतो. किंवा जर डीबीए लेवलला जर गेलं तर तुम्ही जिथे परफॉर्मन्स ऑप्टिमायझेशन्स म्हणून ऑप्शन्स असतात जे की ट्युनिंग वगैरे करतात. जे एसक्यूएल लेवलला करतात त्याच टाईपचं इथं आपल्याला दिसेल की मिली सेकंद मध्ये हा टाइम जो आहे तो दाखवला जातो. आणि तो आता कसा दाखवला जातो तो मी दाखवतो. त्यासाठी मी आता हे फॉर्मॅट वगैरे आहे ना ते काढून टाकतो. फुल टच पण काढून टाकतो आणि त्यानंतर आता आपला इथे एक ब्लँक स्पेसवर जेणेकरून का कोणतेच फिल्टर अप्लाय केलेले नाही आणि हे ऑप्टिमाइज परफॉर्मन्स वर क्लिक केलं मी तर परफॉर्मन्स अनालायझरवर आता इथं काहीच दाखवत नाही. तर आपण काय करू स्टार्ट मॉनिटरिंग युअर रिपोर्ट म्हणजे आपण हा रिपोर्ट मॉनिटर करण्याचं स्टार्ट करू शकतो. स्टार्ट रेकॉर्डिंग करू शकतो जेणेकरून आपण जे काही इंटरॅक्शन्स करतो मग किती वेळ घेतो त्यासाठी आपण हे करू शकतो. तर स्टार्ट रेकॉर्डिंग जर केलं तर आता आपल्याला इथं सध्या काहीच नाही म्हणजे आपण इथे इंटरॅक्ट केलेलं नाही. जरी कुठेतरी क्लिक केलं तर लगेच इथे टाइम दिसेल. आता जसं इथं बघू शकता तुम्ही की आता लगेच इथे टाइम आला. परंतु जर आता रिफ्रेश व्हिज्युअल जर केलं पूर्ण सगळे जेवढे काही पेजेस आहे त्याचे सगळे रिफ्रेश केले तर तुम्हाला व्यवस्थित दिसेल की किती मिली सेकंद मध्ये हा टाइम आहे. तर तुम्ही बघू शकता की काही काहींचा टाइम जास्त आहे. आता जे तुम्ही बघू शकता 3218. त्यानंतर इथे पण थोडा अजून जास्त आहे. तर याच्यात दोन तीन गोष्टी असतात जेव्हा आपण करतो आता मल्टी रो कार्ड किंवा आता ऑर्डर्स बाय मंथ जेव्हा तीन सेक्शन्स असतात. हे मल्टी रोड कार्ड जे आहे त्याच्यात एक डॅक्स क्वेरी म्हणजे डॅक्स क्वेरीचं जे असतं की त्याचा जो टाइम आहे तो किती लागला जेव्हा आपण एखादी डॅक्स क्वेरी कॅल्क्युलेट होण्यासाठी आणि म्हणजे डॅक्स इंजिनशी इंटरॅक्ट करून किती वेळ घेतला ते त्याचं इथे दाखवतं. व्हिज्युअल डिस्प्ले म्हणजे हा जो काही व्हिज्युअल इथं डिस्प्ले होण्यासाठी किती वेळ लागला. आणि अदर म्हणजे काही वेगळे जे असतात ऑप्शन्स की अपार्ट फ्रॉम म्हणजे हे टूल टिप्स म्हणा किंवा टेक्स्ट म्हणा किंवा अशा काही गोष्टी असतात की जे त्यात किती वेळ लागला ते ऑर्डर मध्ये येणार. आता इथे हे झालं मल्टी रो कार्ड. त्यानंतर काही शेप्स असतात. आता इथे शेप्स बघितले किंवा हे लेफ्ट नेव्हिगेशन पेन म्हटलं आपण हे लेफ्ट नेव्हिगेशन पेन. आता इथं व्हिज्युअल डिस्प्लेला किती लागला 180 ऑर्डर म्हणजे 71 असं. तर इथं काही जास्त काही कॅल्क्युलेशन्स नाही डॅक्स क्वेरी नाही इथे याच्यासाठी. त्याच्यामुळे काय आहे की ते फक्त आपल्याला व्हिज्युअल डिस्प्ले आणि अदर हे दोनच ऑप्शन्स दाखवतात. आणि जे बाकीचे कार्ड्स आहे सपोज आता आपलं हे बटन वगैरे आहे त्याला तर काही जास्त डॅक्स वगैरे नाही त्यात. त्यामुळे त्याचं फक्त व्हिज्युअल डिस्प्ले आणि अदर एवढाच वेळ दाखवत आहे. परंतु जे कार्ड आहे जे आपण केपीआय कार्ड वगैरे क्रिएट केले तर बाकीचे जे आपले आता आहे त्याचे जास्त आहे तिथं कार्डवर जर आपण क्लिक केलं तर डॅक्स क्वेरी व्हिज्युअल डिस्प्ले आणि इथे बघा तुम्ही डॅक्स क्वेरीसाठी 19 मिली सेकंद व्हिज्युअल डिस्प्लेसाठी 56 आणि अदर 1874. आता ही क्वेरी कॉपी करू शकतो आपण आणि ती जर तुम्हाला मी दाखवली तर तुम्ही आता जर मी ही क्वेरी पेस्ट केली आता ही ऍक्च्युली इंटरनली क्वेरी आपल्याला समजते समराईज कॉलम टोटल ऑर्डर्स म्हणजे कोणतं मेजर आहे आणि मग त्याच्यात ते इव्हॅल्युएट होतं. इंटरनली होते आपलं एवढं काही युजफुल नाही परंतु कधी आपल्याला अनालाइज करण्याची वेळ आली तर आपण हे करू शकतो. तर अशा पद्धतीने हे आहे इथे की बरेचसे ऑप्शन्स आहे. तुम्ही प्रत्येक मेजर वाईज पण बघू शकतात किती मंथली रेव्हेन्यू जो आहे इथला हे जे कार्ड आहे त्याच्यासाठी किती आहे हे बघू शकतो. त्यानंतर काही गोष्टी आहे की जिथं खूपच वेळ घेतला तर 3614 इथं मिली सेकंद घेतलं तर हे मॅट्रिक्स आहे. या मॅट्रिक्स मध्ये मग याच्यात काही रेव्हेन्यूचे जे डॅक्स क्वेरी पण आहे आपण ऑर्डरिंग वगैरे केली कंडिशनल फॉर्मॅटिंग यूज केली त्यामुळे त्याचा हा बराचसा जो वेळ आहे तिथं गेलेला असेल. त्यामुळे हे इथं तुम्ही बघू शकता की इथं 2554 हा वेळ इथं लागलेला आहे जो इथं कंडिशनल फॉर्मॅटिंग वगैरे हे कलरिंग करण्यासाठी वगैरे ते त्याच्यात जास्त वेळ गेला असेल त्यामुळे हा इथं दाखवतो. तर अशा पद्धतीने आपण हे अनालाइज करू शकतो आणि आपलं झाल्यानंतर आपण काय करू शकतो हे स्टॉप करू शकतो. म्हणजे आणि म्हणजे ह्याने हे क्लिअर करू शकतो एक्सपोर्ट पण करू शकतो जेसॉन फॉर्मॅटमध्ये. तर जेसॉन म्हणजे काय ते तुम्हाला माहित नसेल तर जेसॉन एक पर्टिक्युलर फाईल टाईप आहे जो आपण यूज करू शकतो आणि त्याचा वेगवेगळ्या ठिकाणी वापर करू शकतो. तर इथं क्लिअर करू शकतो किंवा एक्सपोर्ट करू शकतो. आणि इथं जर स्टार्ट रेकॉर्डिंग जर म्हटलं आणि मी जर इंटरॅक्ट केलं इथं सपोज इथं कुठं इंटरॅक्ट केलं तर लगेच मला समजेल की मला स्पेसिफिक व्हिज्युअल करायचं असेल तर लगेच इथे दिसेल की कुठे कुठे माझा टाइम जातोय.
आता बघा तुम्ही बराचसा वेळ जिथं आहे तिथं लोड होण्यातच जातोय आणि कार्डला जास्त वेळ लागतोय, त्यामुळे ते व्यवस्थित इथे वेळ घेतात. तर इथं बघा काही कार्डला 12,509 मिली सेकंद लागलेले, 16,000, 17,000 असे बरेचसे वेळ आहे. ते आहे जसं वेळ लागेल तसं दिसेल आणि त्यानुसार आपण हे परफॉर्मन्स अनालाइज करू शकतो. आणि जिथं जास्त वेळ घेईल तिथं मग आपण डॅकचे फॉर्म्युले वगैरे चेक करू शकतो की काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो, काय ट्युनिंग करू शकतो त्या पर्टिक्युलर डॅक्सची, जेणेकरून आपला परफॉर्मन्स इम्प्रूव्हमेंट होईल. तर आता हे फक्त क्लिअर करून टाकाय आणि हे स्टॉप करा, जेणेकरून आपलं हे काय नेहमी चालू ठेवायची गरज नाही, कारण की इंटरनली ते रन होत राहील. आपल्याला जेव्हा पर्टिक्युलर स्पेसिफिक रन करायचं असेल, परफॉर्मन्स चेक करायचं असेल, तेव्हा आपण हे स्टार्ट करू शकतो. आणि म्हणजे जेव्हा आपलं पूर्ण डॅशबोर्ड क्रिएट होईल त्यानंतर आपण चेक करू शकतो की कुठं जास्त टाइम जातोय, मग त्याच्यावर थोडंफार परफॉर्मन्स ऑप्टिमायझेशन होऊ शकतं. हे बंद करतोय. तर अशा पद्धतीने हे ऑप्टिमायझेशन टूल आहे. काही एक्सटर्नल टूल्स पण असतात जे आपण इन्स्टॉल करू शकतो आणि ते यूज करू शकतो परफॉर्मन्स ऑप्टिमायझेशनसाठी. परंतु सध्या तर एवढे माहिती असणं गरजेचं आहे. ॲज अ पॉवर बी आय डेटा अनालिस्ट म्हणा किंवा पॉवर बी आय डेव्हलपर म्हणा, या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. जिथं जिथं शक्य होईल ते हे ऑप्शन्स यूज करायला पाहिजे. तर आपला हा पॉवर बी आय डेस्कटॉपचा कोर्स संपलेला आहे. आता एक दोन सेशन घेणार आहेत. एक तर मी अजून एक रिअल टाइम प्रोजेक्ट देणार आहे, जो तुम्हाला मी एक्सप्लेन करेन ॲज अ बोनस म्हणून. आणि अजून एक व्हिडिओ करणार आहे जिथे मी तुम्हाला पूर्ण रिअल टाइम प्रोजेक्टवर कसा इंटरव्ह्यू द्यायचा, पॉवर बी आयच्या बेसिसवर काय काय क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतील, ते आपण बघणार आहोत. ते झाल्यानंतर आपण मग पायथॉन डेटा अनालिस्ट चालू करणार आहोत. धन्यवाद.